जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, तुम्हाला हा वाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो मला लगेच कमेंटमध्ये सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि जो बाजूला दिलेलं बेल बटन आहे मित्रांनो त्याला ऑल सिलेक्ट करून घ्या। ते बटन जसं की तुम्हाला माहीतच असेल त्या बटनाने तुम्हाला मिळतील नोटिफिकेशन ऑफ माय व्हिडिओज, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ पोस्ट करेल तुम्हाला नोटिफिकेशन येईल की भावानं तुमचा व्हिडिओ सोडलेला आहे, तुम्ही जाऊन बघा। तर ते बटन तुम्हाला दाबणं फार आवश्यक आहे, तुमच्यासाठी पण माझ्यासाठी पण। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया जराही वेळ न घालवता। सिंपली मटेरियल तुम्हाला मित्रांनो ड्राईव्हच्या थ्रू भेटून जातील। कोणतीही शॉर्टन लिंक नाही आहे, कोणतेही पासवर्ड नाही आहे, तुम्ही जाऊन सध्या पण डाउनलोड करू शकता। बट व्हिडिओ आखरीपर्यंत बघल्याने मित्रांनो तुमचा फायदा होईल, मित्रांनो माझा पण फायदा होईल। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। सिंपली प्लसवाला आयकॉन दाबायचा आहे, स्क्वेअरवाला हाला रेषेतून सिलेक्ट करायचा आहे। स्क्वेअरवाला रेषो सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथून तुम्हाला जे मीडिया बटन दिलेलं आहे त्या मीडियावर जायचं आहे। मीडियावर गेल्यानंतर मित्रांनो एक फोटो इथून ॲड करून घ्यायचा आहे। तो फोटो मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी प्रोव्हाइड केलेला आहे। तर या फोटोला आपल्याला मित्रांनो इथपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे। तर आपण इथं सर्वात आधी तर सॉन्ग सिलेक्ट करणार आहे। सॉन्ग आता इथून आपल्याला सॉन्ग सिलेक्ट करून घेऊ। तर मित्रांनो सॉन्ग तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। मित्रांनो हे सॉन्ग मला फक्त 14 सेकंडचं सापडलं, तर आपल्याला हा वाला सॉन्ग इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे। तर इथून मित्रांनो आपले बीट फास्ट होणार आहेत। तर आता काय करायचं मित्रांनो, आपल्याला थोडं काळजीपूर्वक लक्षात घ्या। हा फोटो घ्यायचा आहे, याला फोटोला आपल्याला सिंपली जे कैचल ऑप्शन आहे तो आपल्याला दाबायचा आहे आणि याला मंदातून तुकडे याचे करून घ्यायचे आहेत 2-3। तर तुम्हाला जेवढे बनवायचे असेल तेवढे बनवा, मी 4 बनवणार आहे। तर चला आपण याचे मंदातून असे तुकडे बनवून घ्यायचे आहे। हे असे तुकडे बनवल्यानंतर मित्रांनो एक फोटोला सिलेक्ट करायचा आहे, क्लिप ग्राफिक्सवर यायचं आहे। क्लिप ग्राफिक्सवर आल्यानंतर मित्रांनो आपल्याला सिंपली एक आपल्याला भेटेल बटन स्प्लिट आउटपुट नावाने एक आपल्याजवळ इफेक्ट असेल तर ते इफेक्ट नाही तर तुम्ही ते गेट मोर ऑप्शनमध्ये जाऊन डाउनलोड करू शकता। डाउनलोड करताना पैसे मागत असेल तर तो वाला लगेच काइनमास्टर डिलीट करा। डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या वाढणे तुम्हाला एक काइनमास्टर दिलेला आहे फ्री व्हर्जनवाला, त्याच्यात सर्व काही फ्री मटेरियल मिळेल। तर आपल्याला इथून हा वाला सिलेक्ट करायचा आहे, याला आपण हा वाला इफेक्ट लावून देऊ। लगेच आपल्याला दुसरा फोटो सिलेक्ट करायचा आहे, परत क्लिप ग्राफिक्समध्ये यायचं आहे, परत आपल्याला तोच इफेक्ट इथून डाउनलोड म्हणजे जे आपण डाउनलोड केलेला आहे ऑलरेडी तो याच्यातून यूज करून घ्यायचा आहे। तर आपण सगळ्यांना असेच करून घेऊ, सर्व फोटोला सिलेक्ट करायचं आहे आपल्याला। तर मित्रांनो माझे 4ही पण फोटो सिलेक्ट करणं झालेले आहेत। तर आता तुम्ही बघू शकता मित्रांनो तर आता मित्रांनो आपल्याला सिंपली जे ब्लॅक स्क्रीन आपली बनवून झालेली आहे रेडी। आता आपल्याला सिंपली सेटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे। सेटिंगवाल्या ऑप्शनवर आल्यानंतर मित्रांनो एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे आणि याला आपल्याला करून घ्यायचं आहे मित्रांनो इतकं सेट, म्हणजे 2.3 करू शकता तुम्ही याला। 2.3 मित्रांनो हे असं आहे मित्रांनो की आपण फोटो सिलेक्ट केले की मित्रांनो ते तेवढ्या रेंजमध्ये, म्हणजे जसं आपण 14 सेकंड 0.3 सेकंड आता इथं मीडिया फोटो ॲड होतील। तर आता आपल्याला मीडियावर जायचं आहे। मीडियावर गेल्यानंतर मित्रांनो आपल्याला तिथून रश्मिकाचे फोटो डाउनलोड करून घ्यायचे आहे। तो फोटो डाउनलोड करण्याच्या आधी मित्रांनो आपल्याला सेटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे, परत एडिटिंगवाल्या ऑप्शनवर यायचं आहे आणि हे जे आपण फिल स्क्रीन करायचं विसरलो होतो मित्रांनो याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। फिल स्क्रीन मतलब जे एक्स्ट्रा ब्लॅक पार्ट असेल ना मित्रांनो तो आपल्याला फोटो बरोबर ॲडजस्ट होऊन जाईल, ते एक्स्ट्रा ब्लॅक पार्ट इथून दिसणार नाही। तर ते तसं केल्यानंतर मित्रांनो आपला व्हिडिओ थोडा चांगला दिसेल आपल्याला। तर मी इतके फोटो रश्मिकाचे ॲड करून घेतो। आता तुम्ही बघू शकता की ब्लॅक फोटो कुठे येत नाही आहे। तर हे झाल्यानंतर मित्रांनो फोटोला क्लिक करायचं आहे, परत क्लिप ग्राफिक्सवर यायचं आहे आणि एक मेमोरी लेन नावाने एक इफेक्ट भेटेल तुम्हाला, तो इफेक्ट इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे। परत सांगतो मित्रांनो ती डाउनलोड करता वेळेस पण अगर काइनमास्टर तुम्हाला पैसे मागत असेल तर तो वाला काइनमास्टर डिलीट करा। ते डिलीट केल्यानंतर मित्रांनो आपला डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला एक काइनमास्टर दिलेला आहे, ते डाउनलोड करा। तर आपण पण असंच करणार आहे मित्रांनो, एक फोटोला क्लिक करायचा आहे, तर सर्व फोटोला मेमोरी लेन नावाने इफेक्ट भेटेल, तो इफेक्ट त्याला ॲड करून द्यायचा आहे।
तर चला आपण तो वाले फोटो इफेक्ट इथून यूज करून घेऊ, मेमोरी लेन. तर त्याच्यातून तुम्ही कोणते पण सिलेक्ट करू शकता. जसं की आता तुम्ही बघू शकत असाल मी कोणतं पण एक सिलेक्ट करत आहे. या 6मधून तुम्ही कोणते पण फोटो एक सिलेक्ट करू शकता. शायद ते 8 आहेत, अच्छा ते 7 आहेत. तुम्ही त्या 7मधून कोणतं पण एक सिलेक्ट करू शकता, जसं की मी करत आहे. तर चला आपण ते तसे करून घेऊ. आता आपले लास्ट फोटो राहिले. जर तुम्ही चॅनलला आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर करून घ्या मित्रांनो व्हिडिओला लाईक. तर आता आपलं यांना झालेलं आहे मित्रांनो हे वाला रेडी बनवू. तर आता आपल्याला फक्त सिम्पली एक इथे व्हिडिओ यूज करून घ्यायचा आहे. तर चला आपण तो वाला इथून व्हिडिओ यूज करून घेऊ. हा वाला व्हिडिओ आपल्याला फक्त म्हणजे आपल्या ब्लॅक स्क्रीनमध्ये वापरायचा आहे. यासाठी आपल्याला सिम्पली मला राईटला कट करून घेईल. राईटला कट केल्यानंतर मित्रांनो याला आपल्याला फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे. फिल स्क्रीन करण्यासाठी मित्रांनो तुम्ही हा वाला ऑप्शन वापरू शकता. हे फिल स्क्रीन झाल्यानंतर मित्रांनो याला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे स्क्रीन. आता थोडा आपला चांगला दिसेल मित्रांनो स्टेटस. तर बरेच मित्रांनो आता एक इथून तर इथून एक आपल्याला फोटो यूज करून घ्यायचा आहे. लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जाऊन बॅकग्राऊंडमध्ये जाऊन एक ब्लॅक लेअर इथून सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्या ब्लॅक लेअरला आपल्याला मित्रांनो असं उडून घ्यायचं आहे. तर हे झाल्यानंतर मित्रांनो याला आपल्याला सिम्पली ओव्हरले ॲनिमेशनमध्ये जाऊन याला फ्लिकर सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता. तर आपला स्टेटस ऑलमोस्ट झालेला आहे मित्रांनो बनवून रेडी. व्हिडिओ आवडला असेल तर करून घ्या तुमच्या भावाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि भेटूया मित्रांनो पुढच्या अशाच प्रकारच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. बाय गाईज, लव यू लॉट यार. हा वाला व्हिडिओ आवडला असेल तर यांना करून घ्या. परत एक बार सांगतो मित्रांनो लाईक.